आता तुम्ही या क्षेत्रात आहेत, तर आत्ता सध्या असलेलं पुण्यामधलं असलेलं तुमचं मोठं कॉम्पिटिशन कुठलं की जे तुमच्याबरोबर कम्पीट करतात मार्केटमध्ये? सध्या तरी असं काय माझ्या पाण्यात नाहीये, पुण्यात पण नाही आणि इंडियात पण नाही, कारण की आम्हाला बाहेर राज्यातून खूप रिक्वायरमेंट आहेत. तिथे कोण नाहीये. पण प्रीफॅब मध्ये बरेच जण आहेत याच्यामध्ये की प्रीफॅब मध्ये कंटेनर करतात, पण तो तेवढा त्याची लाईफ नसते. ते नॉर्मल आपले ती पद्धत कशी काय वेगळी प्रीफॅब म्हणजे? जीआयचं पत्र घेऊन ते कास्ट करतात, जे वॉल्स क्रिएट करतात, त्याचे बिन्स क्रिएट करतात. ते आपण मॅन्युअली करू शकतो, जी साईज पण त्याची आपण करू शकतो. त्या क्षेत्रात आपण नाही काम करत, कारण की आपलं फक्त ध्येय की एवढे कंटेनर मध्ये लाईफ जास्त आहे. आता तुम्ही आता बघतच असेल, तुम्ही मार्केट सर्वे केला असेल हा व्यवसाय सुरू करायच्या आधी. तुम्ही बघितलेला सर्वात लक्झरियस किंवा सर्वात महाग असा किमतीचे कंटेनर होम्स कुठं बघितले? एक बँगलोरमध्ये एक प्रोजेक्ट झालेला आहे सर, की एक चांगला एक साधारण 4 BHKच्या वर त्यांनी प्रोजेक्ट केलाय. तो डुप्लेक्सचा केलाय. एक खूप साधारण सर 70 लाखाच्या आसपास तो प्रोजेक्टचा गेलाय. एक लक्झरीरित्या त्यांनी तो कस्टमाइज केलाय, डिझाईन केलं वगैरे.